चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज आपण एक मस्त तिसऱ्याची आमटी बनवूया। ह्या आमटीसाठी आपण आधी मसाला वाटून घेऊया। त्याच्यासाठी इथे मी 5 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा तांदूळ, 3 हिरव्या मिरच्या, 1 टेबलस्पून धणे, अर्धा नारळ खवलेला आणि अर्धा टीस्पून हळद। हे एकत्र आपण बारीक वाटून घेऊया। पाणी घालून आपण ह्याला छान बारीक करून घेऊया। मसाला छान बारीक वाटलेला आहे। इथे मी साधारण अर्धा किलो तिसऱ्या घेतलेल्या आहेत आणि ते स्वच्छ धुवून उघडून त्यांना छान साफ केलेलं आहे। आता आपण फोडणी करून घेऊया। त्याच्यासाठी मी साधारण 2 टेबलस्पून नारळाचं तेल गरम करून घेणार आहे। नारळाचं तेल गरम झाल्यावर आपण त्यात एक मध्यम कांदा बारीक चिरून गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया। कांदा चांगला गुलाबी झालेला आहे। त्याच्यात आपण तिसऱ्या घालून जरा 2 मिनिटं परतून घेऊया। ह्या तिसऱ्याच्या आमटीमध्ये शेवगाच्या शेंगा पण छान लागतात, म्हणून मी एक शेवग्याची शेंग छान छोटे छोटे तुकडे करून कापून ठेवलेली आहे, ती आता घालून घेऊया ह्याच्यात। तिसऱ्या छान परतून झालेल्या आहेत। आता त्यात आपण वाटलेला मसाला घालूया। ह्याच्यात साधारण 2 वाटी पाणी घालूया आणि साधारण 7 ते 8 कैरीच्या फोडी आपण 1 इंच कापलेली आहे तेही घालूया। जर तुम्हाला कैरी मिळाली नाही तर जाडसर अर्धा चमचा चिंचेचा कोळ किंवा अर्धा लिंबू तुम्ही वाटपात वापरू शकता। आता ह्याच्यात आपण मीठ घालून शिजायला ठेवूया। तिसऱ्या शिजायला जास्त वेळ लागत नाही, 7 ते 8 मिनिटात आपली ही डिश तयार होईल। आठ ते 10 मिनिटं आपण ही आमटी उकळायला ठेवली होती। त्यातले तिसऱ्या तर शिजलेल्याच असतील, पण कैरी आणि शेवग्याची शेंगाही तयार झालेले आहेत आणि आपली तिसऱ्याची आमटी सर्व करायला तयार आहे। ही तिसऱ्याची आमटी भाताबरोबर खूप छान लागते, तर ही झटपट रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशाच झटपट रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।